ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राइब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाइन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण स्ट्रीट स्टाईल किंवा रस्त्यावर जे दूध मिळतं ते कसं बनवायचं ते बघतोय. कोल्ड ड्रिंक म्हणून जे सर्व केलं जातं त्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर असतात, केशर, पिस्ता, बदाम वगैरे. तर आज आपण ते बनवून बघतोय. गेल्या वर्षी कोजागिरी पौर्णिमेला आपण प्रॉपर मसाला दूध कसं बनवायचं ते बघितलं होतं. घरचा मसाला तयार करून ते छान असं दाटसर किंवा फ्लेवरफुल दूध कसं बनवायचं ते बघितलं. आज आपण हे थोडंसं कोल्ड ड्रिंक स्टाईल, स्ट्रीट स्टाईल कोल्ड मिल्क बनवायचं कसं ते बघूयात. खूप छान होतं, घरच्या घरी पण बनवू शकता. या कोजागिरीला जरासं वेगळं म्हणून ट्राय करू शकता. थंड सर्व करू शकता आधीच बनवून ठेवून, किंवा मग गरम गरम सर्व केलं काहीच हरकत नाही. तर इथे पॅनमध्ये 2 कप दूध मी गरम करून घेतलेलं आहे ऑलरेडी. इथे वर साय आली आहे, त्यावरून तुम्हाला लक्षात येईल. साय हवी तर काढून टाका किंवा ठेवा त्यातच. थोडंसं रिच टेस्ट येतं त्यामुळे मी शक्यतो ठेवते. साय मिक्स करून घेते यामध्ये. आता काय करायचं, यामध्ये बदामाचे तुकडे घालायचे दुधामध्येच. त्याचबरोबर काजूचे हे तुकडे घालूयात. साखर घालूयात. 3 चमचे साखर आहे. आणि आता यामध्येच आपण केशर घालूयात. केशर घालणं ऑप्शनल आहे, नसेल तुमच्याकडे नाही घातलं तरी चालेल. आता हे सगळं आणखी 4 ते 5 मिनिट आपण बॉईल करून घेऊयात, उकळून घेऊयात. चारोळ्याही घालायच्यात यामध्ये, सांगायचं विसरलं. आता 2 ते 3 मिनिट आपण आणखी बॉईल करून घेऊयात. आता हे सगळे जिन्नस 5 ते 7 मिनिट छान बॉईल करून झाले की काय करायचं, थंड दूध घ्यायचं एका बाउलमध्ये किंवा एका वाटीमध्ये. आणि यामध्ये आपण 3 चमचे कस्टर्ड पावडर घालतो. शक्यतो थंड दुधामध्ये मिक्स करायची, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाहीत. आणि हे असे मिक्स करून घ्यायचे. गुठळ्या झाला नाही पाहिजे या पावडरच्या. परफेक्ट. आणि आता हे थोडं थोडं यामध्ये मिक्स करत जायचं. सगळं एकदम नाही घालायचं, नाहीतर गुठळ्या होऊ शकतात. थोडं थोडं घालायचं आणि ढवळून घ्यायचं. तुम्हाला कितपत दाटसर हवंय त्या अंदाजाने तुम्ही हे कस्टर्ड यामध्ये घालू शकता. खूप दाट ठेवायचं नाही, नाहीतर त्याला तो कस्टर्डचा फ्लेवर लागतो. तसं नाही करायचं आपल्याला. मस्त. आता आणखी 3 ते 4 मिनिट हे आपण छान बॉईल करून घेऊयात. तर गॅस बंद करायचा आणि आपलं हे स्ट्रीट स्टाईल कोल्ड ड्रिंक बनवून तयार आहे. कन्सिस्टन्सी छान आली आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही बघू शकता, रंग सुरेख आला आहे. परफेक्ट स्ट्रीटवर मिळतं तसं त्याचं टेक्स्चर, कलर आणि कन्सिस्टन्सी आलेली आहे. आणि फ्लेवरही तसाच आहे. आता कसं सर्व करायचं, जसं की मी सांगितलं, कोजागिरीसाठी करणार असाल असंच गरमागरम सर्व करा. मसाला दूधसाठी परफेक्ट व्हेरिएशन आहे. किंवा मग फ्रीजमध्ये बनवून, गडबड असेल तर फ्रीजमध्ये बनवून थंड करा आणि संध्याकाळी सर्व करा. छोट्या छोट्या बॉटल्स येतात, त्यामध्ये तुम्ही विथ स्ट्रॉ सर्व करू शकता. खूप छान दिसायला दिसतं ते. आणि एक छान व्हेरिएशन आहे कोजागिरीसाठी. नक्की बनवून बघा. दूध हलकंसं थंड करून घेतलेलं आहे मी. टेक्स्चर बघू शकता, कन्सिस्टन्सी बघू शकता, परफेक्ट आलेली आहे. परफेक्ट असं दाटसर झालं आहे हे दूध. मस्त. आणि गार्निशसाठी अर्थातच थोडेसे बदामाचे काप. सबस्क्राइब केलं नसेल तर जरूर सबस्क्राइब करा. बुक अजून ऑर्डर नसेल केलं तर बुक ऑर्डर करा. मसाला अजून ऑर्डर केला नसेल तर मसाला ऑर्डर करा.
मसाला Amazonवर अवेलेबल आहे। मी जे काही पदार्थ बनवते त्या पदार्थांमध्ये जो काही कांदा लसूण मसाला वापरलेला आहे, गोडा मसाला वापरलेला आहे, बेडगी मिरची वापरलेली आहे ती हीच आहे, त्यामुळे नक्की ऑर्डर करा। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद। पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी बरोबर। तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा।